घरी खव्याचे गुलाबजामुन केले की ते तळल्यानंतर कडक होतात, आतून चांगली जाळी त्यांना येत नाही, चांगले रसरशीत होत नाही आणि काळा गुलाबजामुन केला ना की फारच कडक असे ते तयार होतात. असे प्रश्न जर तुमचे असतील ना आणि तुम्हाला जर परफेक्ट काळे गुलाबजामुन करायचे असतील, छान रसरशीत, मस्त जाळीदार, त्यासाठी खास अशी एक सिक्रेट ट्रिक मी सांगणार आहे. एक सिक्रेट पदार्थ आपण यामध्ये वापरणार आहोत. त्यामुळे तुमचे गुलाबजामुन रसरशीत, जाळीदार आणि अप्रतिम चवीचे, त्याचबरोबर अशा सुंदर रंगाचे तयार होतील याची मी तुम्हाला खात्री देते. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर असे हे परफेक्ट अप्रतिम चवीचे काळे गुलाबजामुन कसे करायचे त्याची अगदी सविस्तर रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हीही घरी खव्याचे असे काळे गुलाबजामुन एकदा नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दिसतायत ना अगदी परफेक्ट असे हे गुलाबजामुन. बघा किती सुंदर जाळी पडलेली आहे आणि रसरशीत तर तुम्हाला दिसतच असतील किती झालेले आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतला आहे 200 ग्रॅम खवा. तर हा खवा जो आहे ना ताजा असावा, जेणेकरून मग गुलाबजामुन चवीला चांगले होतात. आता खवा जो आहे फ्रीजमध्ये ठेवला होता त्यामुळे घट्ट झालेला आहे. तर आता आपल्या तळ हाताच्या साहाय्याने चांगला घासून घासून आपल्याला हा जो खवा आहे ना एकदम सॉफ्ट असा तयार करून घ्यायचा आहे. जेवढा हा खवा तुम्ही चांगला मळून घ्याल ना तेवढे तुमचे गुलाबजामुन एकदम मस्त तयार होतात. अजिबात त्याला चिरा वगैरे पडत नाहीत. तर आता हे जे काम आहे ते माझे मिस्टर करत आहे, कारण नेहमी जेव्हा आम्ही घरी गुलाबजामुन करतो ना तर मिस्टर गुलाबजामुनचं पीठ मळून देण्याचं आणि गुलाबजामुन करण्याचं काम करतात आणि मी पाक करायचं आणि गुलाबजामुन तळायचे हे काम माझ्याकडे असतं. तर आता सध्या आपण पाक कसा करायचा ते बघूया. तर गुलाबजामुनसाठी पाक करण्यासाठी इथे मी बरोबर खवा जेवढा घेतलाय ना 200 ग्रॅम तेवढीच साखर घेतलेली आहे 200 ग्रॅम आणि त्याच भांड्याने तेवढंच पाणी, जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी यामध्ये घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर गॅस सुरू करायचा आहे आणि गुलाबजामुनसाठी पाक करताना फक्त आपल्याला साखर विरघळू द्यायची असते. एकदा साखर विरघळली, या पाकाला उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा. चिकट असा हा पाक तयार होतो. यानंतरची जी स्टेप असते ना ती एकतरी पाकाची असते, तो आपल्याला होऊ द्यायचा नाही. लगेच साखर विरघळली, उकळी आली की गॅस बंद करायचा. हा पाक थोडासा चिकट चिकट तेलासारखा तयार होतो. तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये पाक तयार झालेला आहे. बोटावर असा धरून बघितला की तार अजिबात येत नाही, पण असा बोटाला असा चिकटसर हा पाक लागतो. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचे. आता तुमच्याकडे वेलची असेल तर वेलची फोडून तुम्ही या पाकात घालू शकता किंवा केसरचे काही धागे देखील घालू शकता. पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी तसाच पाक बनवलाय. आता तो झाकून ठेवलाय आणि इथे बघू शकता 5 मिनिटांमध्ये मिस्टरांनी खवा जो आहे चांगला मळून मळून एकदम सॉफ्ट केला. तर बघू शकता आपल्या हाताच्या उष्णतेने सारखं मळल्यानंतर हे जे खव्याचं मिश्रण आहे मस्त ओलसर झालंय. आता यामध्ये 2 टेबलस्पून मैदा घेतलाय मी, थोडा थोडा करून तो घालायचा आहे. त्याचबरोबर 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलंय. तर 200 ग्रॅम खव्यासाठी इथे 2 टेबलस्पून मैदा आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आपल्याला वापरायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्याने गुलाबजामुन खुसखुशीत होण्यास मदत मिळते. त्यासाठी कॉर्नफ्लॉवर जर असेल तर नक्की वापरा. तर मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घातल्याने खव्याला छान बाइंडिंग येते आणि गुलाबजामुन छान असे वळल्या जातात, गोल होतात. अजिबात त्यांना चिरा वगैरे पडत नाही आणि चवीमध्ये फारसा फरक पडत नाही, कारण आपण 200 ग्रॅम खव्यासाठी फक्त 3 टेबलस्पून हे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरलेला आहे. आता बघू शकता मस्त ताटातला लागलेला सगळा खवा एकत्र गोळा झालाय, मस्त पीठ तयार झालंय. आता यामध्ये जो सिक्रेट पदार्थ आहे ना तो घातलाय मी. तो आहे 1 टीस्पून पिठी साखर. आपल्याला यामध्ये घालून चांगला हा खवा मळून घ्यायचा आहे. पिठी साखर घातल्याने आपले गुलाबजामुन छान असे जाळीदार, मऊ, रसरशीत तर तयार होतातच. त्याचबरोबर गुलाबजामुनला छान असा गडद रंग देखील येतो, कारण जेव्हा गुलाबजामुन आपण तळतो तेव्हा जी पिठी साखर आपण त्यामध्ये घातली आहे ती कॅरमलाइज होते आणि त्यामुळे गुलाबजामुनला छान काळा रंग, गडद रंग येतो. तर बरोबर 10 मिनिटं लागले खवा मळून घेण्यासाठी आणि खवा मळून घेतल्यानंतर एक रोल त्याचा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एकसारख्या आकाराच्या पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आणि गुलाबजामुन बनवून घ्यायचे. गुलाबजामुन किती सुंदर झालेले आहेत बघू शकता, अजिबात कुठेच त्याला चिरा पडलेल्या नाहीयेत आणि अशाच पद्धतीने तुमचे गुलाबजामुन झाले पाहिजे. गुलाबजामुन मात्र तुम्ही तुमच्या आवडीने लहान मोठे बनवू शकताय. मी इथे मीडियम साईजचे बनवलेले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीचा गुलाबजामुन तुमचा झाला पाहिजे. अजिबात त्याला चिरा पडल्या नाही पाहिजे. इतकं सॉफ्ट असं हे खव्याचं पीठ इथे तयार झालंय ना की अगदी पेढ्याप्रमाणे तयार झालेलं आहे आणि असंच झालं पाहिजे. असं ताटाला धरून फिरवलं तरी देखील मस्त गुलाबजामुनला आकार येतो. आता गुलाबजामुन तयार झालेत. इथे आता तेल गरम करायला ठेवते आहे.
तुम्ही तुपात देखील तळू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये 38 गुलाबजामुन तयार झालेले आहेत. पाक देखील इथे मस्त थंड होत आहे आपला. गुलाबजामुन गरम तुपात तळलेले, तेलात तळलेले कोमट पाकात आपल्याला घालायचे आहेत, म्हणून आपण पाक आधी करून घेतला. आता पाकामध्ये मी 1 टीस्पून वेलची पूड घातलेली आहे. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे हे आणि झाकून ठेवायचे. गुलाबजामुन तळेपर्यंत पाक आपला चांगला हलकासा गरम राहतो, म्हणजेच कोमट होतो तसाच आपल्याला पाहिजे आहे. तर आता तेल हलकंसं गरम झालं की आपल्याला मंद आचेवर गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर जेव्हा आपण तळू ना, तर ते आतून पण छान तळल्या जातात आणि छान त्यांना रंग येतो. आणि जर मोठ्या आचेवर तळले की काय होतं, वरतून रंग येतो पण आतून मात्र कच्चे राहतात. त्यामुळे मंद ते मध्यम आचेवर तळावेत. मी इथे मोठ्या शेगडीवर ठेवलेले आहेत, तर गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवलेली आहे. तर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे गुलाबजामुन तेलात सोडलेले आहेत. आता हलकेसे तळापासून हलवून घ्यायचे, म्हणजे खाली चिकटले नाही पाहिजे. त्यानंतर तेलातच कलथा हलवायचा, म्हणजे गुलाबजामुन बरोबर हलतात आणि छान एकसारखा रंग त्यांना येतो. आता बघू शकता तुम्ही, अशा लाल रंगावर तुम्हाला तळायचे असतील तर असे देखील तुम्ही बनवू शकता. आपण इथे काळे गुलाबजामुन बनवत आहोत, तर हे गुलाबजामुन तळण्यासाठी जवळपास 8-9 मिनिटं लागलेले आहेत. पण रंग बघा किती सुरेख आलेला आहे. एकही गुलाबजामुन आपला तेलामध्ये फुटलेला नाहीये, चिरलेला नाहीये आणि किती सुंदर असे हे गुलाबजामुन इथे तळल्या गेलेले आहेत, बघू शकता. अजिबात ऑइली वगैरे झालेले नाहीयेत. तर आता हे मस्त तेलात तळलेले गुलाबजामुन लगेच कोमट असलेल्या पाकामध्ये आपल्याला घालायचे आहेत. तर खव्याचे गुलाबजामुन करताना पिठी साखर घालण्याचे 4 फायदे तुम्हाला इथे मी सांगते. पहिला फायदा म्हणजे जेव्हा आपण गुलाबजामुन तेलात तळतो तेव्हा साखर जी आहे कॅरमलाइज होऊन गुलाबजामुनला गडद रंग येतो. त्यानंतर गुलाबजामुन तेलात तळत असताना साखर जेव्हा विरघळते, म्हणजे साखरेचे जे बारीक कण असतात ते विरघळले जातात, तेव्हा गुलाबजामुनला आतून बारीक बारीक छिद्र पडतात आणि त्यामुळे आपले गुलाबजामुन आतून छान जाळीदार तयार होतात. आणि जेवढे गुलाबजामुन जाळीदार तयार होतात तेवढंच गुलाबजामुन छान रस पितात, म्हणजेच पाक शोषून घेतात आणि छान रसरशीत तयार होतात. यामुळेच आपण या गुलाबजामुनमध्ये अजिबात बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा घातलेला नाहीये, तरी देखील आपल्या गुलाबजामुनला छान अशी जाळी पडलेली आहे. त्याचबरोबर पिठी साखरेने गुलाबजामुन चविष्ट देखील होतात. तर हे 4 फायदे आहेत पिठी साखर घालण्याचे. तर अशा पद्धतीने गुलाबजामुन अगदी मंद आचेवर तळून घ्यायचे, त्यानंतर पाकामध्ये ठेवायचे आहेत, जोपर्यंत टिकतील तोपर्यंत. अगदी 1-2 तासासाठी किंवा रात्रभरासाठी देखील ठेवू शकता आणि बघा मस्त असे ते फुलून येतात आणि मस्त रसरशीत तयार होतात. त्यानंतर गार्निशिंग करू शकता तुम्ही पिस्त्याने किंवा तुमच्या आवडीच्या सुक्या मेव्याने. तर गुलाबजामुन तुम्ही आधी पूर्ण थंड होऊ द्या पाकात ठेवल्यानंतर, त्यानंतर फ्रीजमध्ये एखादा तास ठेवा, त्यानंतर सर्व्ह करू शकता. तर बघू शकता एकदम रसरशीत झालेले आहे आणि रंग बघा किती सुंदर सुरेख आलेला आहे आणि सगळे गुलाबजामुन एकसारख्याच रंगाचे झालेले आहेत. आतून जाळी पण बघा किती सुंदर आलेली आहे. इथे आपण सोडा किंवा बेकिंग पावडर अजिबात वापरलेली नाही आहे. फक्त खवा, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि पिठी साखरेचा वापर करून आपण हे परफेक्ट असे काळे गुलाबजामुन म्हणजेच काला गुलाबजामुन बनवलेले आहेत, जे की चवीला अप्रतिम झालेले आहेत. बघू शकता मी कट करून देखील तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. किती सुंदर जाळी पडलेली आहे. तर नक्की तुम्ही देखील ही सिक्रेट ट्रिक वापरून एकदा हे गुलाबजामुन नक्की करून बघा. तुम्हाला जर काळे गुलाबजामुन बनवायचे नसतील तर तुम्ही लाल गुलाबजामुन देखील बनवू शकता, जे की कमी वेळ तळावे लागतील. चला तर मग तुम्हाला माझी ही गुलाबजामुन करण्याची पद्धत आणि ही नवीन ट्रिक जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर हे गुलाबजामुन खाऊन झाल्यानंतर पाक शिल्लक उरला होता, तर त्या पाकापासून उद्या दुसरी मस्त अशी नवीन युनिक रेसिपी येणार आहे, तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया उद्या, तोपर्यंत धन्यवाद.